numbers, तिथे total population, ज्याला पॉप्युलेशन विभाग टुरिस्ट मेन्शन करतात मी त्यांना येतो ऑफर तिथे 10 times the number of the tourist regarding the population. आज आता नंबरांचा गेम ना क्लिअरली सांगला गोवा बियॉन्ड दिसतो क्वालिटी वर क्वांटिटी तर त्याच्यामध्ये त्यांचं भावना त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी नंबरही दिला फक्त या वर्षी 80 लाख देत आणि आमच्या कोटीच्या वर लोक रिलीज केलं. इट इज गुड नाही त्यांनी कंट्री वन ऑल स्टेट्स आर टुगेदर टू बिल्ड अ नेशन एव्हरी स्टेट इज वर्किंग टुवर्ड्स टुरिझम आणि इट्स वेलकम. त्यांच्यापाशी ते देवळा बी केला प्रमोट करतो तसे गोंयान प्रमोट करपाचे यासाठी केला आणि आम्ही केलं असं दक्षिण काशी ओळख असतं आणि त्यामुळे ऑलरेडी स्टार्टिंग याच वर्षात स्टेट पण वी आर नॉट इन कंपॅरिझन टू द टाईप ऑफ टेम्पल्स एनिटीज ब्युटी ब्युटी स्टेट टेम्पल्स बिग हिस्ट्री आमच्याकडे हिस्ट्री असा आणि ती हिस्ट्री कशी आपल्याला घडत सो इंटरनॅशनल टुरिस्ट आणि डोमेस्टिक येतात त्यामुळे हीच स्टेटाचे कल्चर ट्रेडिशन हिस्ट्री स्पिरिच्युअलिटी कळटा असताना there is a lot of learning in terms of tourism, in terms of also understanding how these states and their culture are.